लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, जेव्हा आणि नंदिनी या दोघांना पार्थ वरच्या रूममध्ये घेऊन येतो. तिथे आल्यानंतर तो नंदिनीला आणि जीवाला म्हणतो की मला शिट्टी वाजवायला शिकायची आहे. जेव्हा तुझं बरं आहे बाबा, तू खूप चार्मिंग आहेस. नंदिनी म्हणते यांना तरी कुठे येत होती, मी शिकवली यांना शिट्टी वाजवायला. इकडे खाली सगळे पाहुणे काव्याची वाट पाहत असतात आणि काव्या कधी एकदा आवरून म्हणजे उत्सव मूर्ती काव्य आणि पार्थ हे दोघे असतात. इतक्यात काव्य खाली येते तर सगळ्यांच्या नजरा तिच्यावरतीच खेळल्या जातात. मानिनी, जीवा आणि बाकी सगळे कौतुकाने तिच्याकडे पाहू लागतात. आर्यासुद्धा खूप छान तयार होऊन आलेली असते. आर्या आता नंदिनीची फाईल गायब करण्यासाठी वरती जाऊ लागते तर नंदिनी म्हणते, अगं वॉशरूम खाली आहे ना, वरती कशाला चाललीस तू? सगळेजण कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना रम्या आणि व स्वात्या मात्र या दोघी आर्यावरती लक्ष ठेवतात आणि आर्या रूममध्ये जाऊन